तिथे असं गोल असं लाल कलरचं असा मार्क आलेला असतो, असा नाकांचा. वॉशरूमचा डोर खोलते आणि तिच्या समोर असं भयानक काहीतरी दृश्य असतं जे ती बघून. नमस्कार मित्रांनो, मिस्ट्री सिरीज चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपल्यासोबत रोहित गायकवाड पण आले आहेत. थँक्यू. मला स्टोरी ऐकायला आवडेल, तुम्ही पण ऐकाय स्टोरी. या स्टोरीचे नाव आहे भाड्याचे घर. या कथेचे लेखक आहे तुषार शिर्के. ही कथा प्रतिलिपी ॲपवर सादर केली आहे आणि तीच आज मी आपल्या समोर प्रस्तुत करणार आहे. आपण ही कथा प्रतिलिपी ॲपवर जाऊन सुद्धा वाचू शकता. चला तर मग आपण या कथेला सुरुवात करूया. या कथेमध्ये तिच्या नावाची एक मुलगी दाखवली आहे. ती मुंबईमध्ये नोकरीसाठी आलेली असते. आधी ती बँड्रा या शहरात राहत असते भाड्याच्या घरामध्ये आणि तिकडे जॉब करत असते. नंतर तिचा जॉब वाशीला शिफ्ट होतो. तिला बँड्रावरून वाशीला जायला खूप लांब होतो, त्रास होतो ट्रॅव्हलिंग करायचा आणि लेटही होतं. त्यामुळे ती तिचं घर घनसोलीला शिफ्ट करायचं बघते. ती त्यासाठी शोधत असते भाड्याचं घर आणि तिला एक घर मिळते. तो फ्लॅट जरा मोठा असतो आधीच्या घरापेक्षा. त्यामुळे मग ती निर्णय घेते की आपण या घरात शिफ्ट होतो. त्यामुळे तिचे फ्रेंड्स आणि ते सर्व मदत करतात आणि ते घनसोलीला शिफ्ट होतात. सर्व सामान वगैरे शिफ्ट करायला तिचे मित्रमैत्रीण सर्व तिला हेल्प करतात. त्यानंतर ते सर्व सामान शिफ्ट करून झाल्याच्या नंतर ते तिला बोलतात की आज आम्हाला आता पार्टी पाहिजे. तू या घरात आलीस, घर पण चांगलं तुझ्या मनासारखं भेटलं, आता आम्हाला पण पार्टी पाहिजे. ती पार्टी द्यायचं बोलते आणि त्यानंतर ते त्यांच्या घरी निघून जातात. आणि रिचा सुद्धा आपला थोडा रेस्ट करते कारण ती दमली असते या सर्वांमध्ये. त्यानंतर काही वेळाने तिला राग येतो. सर्व इकडे इकडे पसरलेलंच असतं सामान, तिने काही अजून लावलेलं नसतं आणि खाल्लेलंही नसतं आणि तिला झोप लागलेली त्यातच. आता उठली तर तिला सर्व आवरायचंही होतं आणि आधी तर सर्वात जास्त भूक लागली होती तिला. त्यामुळे ती घरात शोधते. तिने येताना कुरकुरे आणि जे वेफर्स वगैरे असतात ते सर्व आणलं होतं येताना मार्केटमधूनच. तर ती शोधायला जाते किचनमध्ये. ती शोधते, इकडे सर्व सामानमध्ये व्यवस्थित नसतं ठेवलेलं. त्यामध्ये शोधते तिला ते भेटतच नाही. मग ती बोलते काय माहीत कुठे येता पडलं असेल रस्त्यामध्ये. त्यामुळे ती दुकानात जाते. दुकान थोडं तिचा फ्लॅट असतो त्यापेक्षा 5-10 मिनिटाच्या अंतरावर ते दुकान असेल, तिकडे ती जाते. दुकानदार तिच्यासोबत खूप चांगल्याने बोलतो. मॅडम आप तो नहीं दिख रहे हो. तर ती बोलते हाँ आज ही शिफ्ट की है. तर बोलतो अच्छा आपको अगर सामान चाहिए होगा तो आप इतने दूर मत आइए, मैं आपको वही शिफ्ट कर दूंगा. आपका फ्लैट नंबर कौन सा है और बिल्डिंग कहाँ पर है आप बता दीजिए. तर ती सांगते हाँ यही पर मेरे फ्लॅट में मेरे मम्मी पप्पा सब है मेरे साथ, मेरे भाई वगैरे. ती मुद्दामून बोलते कारण तिला थोडी भीती वाटत असते. दुकानदार चांगला असतो तरी पण तिला वाटतं की कोणाचा काय भरोसा आजच्या जगात. त्यामुळे ती सांगते की एकटी राहत असताना पण ती सांगते की माझे आई वडील माझ्यासोबतच राहतात, भाऊ बहीण. मग तो विचारतो की फ्लॅट नंबर काय वगैरे. तर ती सांगते ही जवळचीच बिल्डिंग आहे 5-10 मिनिटाच्या अंतरावर आणि फ्लॅट नंबर 1304. तो दुकानदार एवढा वेळ तिच्यासोबत चांगला बोलत असतो. फ्लॅट नंबर ऐकताच त्याच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो पूर्ण आणि तो असा बघायला लागतो तिच्याकडे आणि तो बोलतो असा हडबडून जातो तो. आवाजात थरथर येतो. ती बोलते क्या हुआ. तो बोलतो नहीं कुछ नहीं हम इतने दूर नहीं डिलीवरी करते, आपको यहीं पर आकर लेना होगा सामान जो भी आपको चाहिए. ती बोलते ठीक है कोई बात नाही. आणि ती सामान घेते आणि येते परत तिच्या फ्लॅटवर. पावसाचा वेळ असतो तर रस्त्यात पाणी वगैरे पण जमा असतं जरा. तर ती येते मग घरी. मॅगीचे पॅकेट्स वगैरे घेऊन आलेले असते. मॅगी बनवते आणि तिथेच खाली हॉलमध्ये ती चटे वगैरे अंतरून त्यावरच बसून मॅगी वगैरे खाते आणि टीव्ही लावलेली असते, टीव्ही बघत असते. त्यानंतर ते खाऊन वगैरे ती तिकडेच झोपते. परत तिकडेच रेस्ट करते. मग रेस्ट वगैरे झाल्याच्या नंतर उठते. तिला राग येतो आणि मग आता वाजलेले एकतर संध्याकाळचे 7 वाजलेले असतात. ती बोलते आता एवढा वेळ झालाय, आपल्याला पसारा पण आवरायचा आणि भूक पण परत लागली तर जेवण वगैरे पण बनवायचे. मॅगी एवढीशी खाल्ली होती त्याने थोडंफार भागवलं पोट. तर त्यानंतर ती मग रूम वगैरे थोडं आवरते. मग किचनमध्ये जाते, किचन वगैरे आवरते आणि टीव्ही चालू असतो. टीव्हीवर सॉंग्स लावते, ती मोठ्याने आवाज करते, चालूच असतं. किचनमध्ये जेवण बनवायला जाते. किचनमध्ये जेवण बनवता असताना बाहेर सॉंग्स टीव्हीवर चालू असतात. टीव्ही अचानक बंद होतो. टीव्ही बंद होतो म्हणून ती बाहेर जाते, बघते टीव्हीला काय झालं, अचानक आवाज बंद झाला. तर परत ती चालू करते टीव्ही, तिथून बटन दाबून टीव्ही चालू होतो. परत सॉंग्स लावते, आवाज करते, परत जाते, काम करते. जशी
जशी ती किचन मध्ये जाऊन पलटते, किचनच्या साईडला फेस करते ती, तसा टीव्ही परत बंद. ऑटोमॅटिकली. हा, ऑटोमॅटिकली तिला कळत नाही. आणि टीव्ही बंद. ती बोलते असं कसं होते, घडी घडी टीव्ही का बंद होते. परत जाते, आता ती रिमोट घेते, रिमोटने चालू करते आणि येऊन परत किचन मध्ये थांबते, रिमोट ठेवते, परत टीव्ही बंद. ती बोलते टीव्हीला झालंय काय. जाते ती परत बघते टीव्हीला, रिमोटने चालू करते, चालू होत नाही टीव्ही. बघते तर टीव्हीच्या मागे प्लगच निघालेला आहे. ती बोलते आता काय प्लग पण लूज आहे काय. तर मग ती बोलते सोड, जाऊ दे टीव्हीला, राहू दे बंद. आणि ती सोडून टाकते टीव्ही चालू करायचं आणि जाते, आपापलं काम करते, जेवण वगैरे बनवते, जेवण खाते आणि झोपून जाते. सगळं नॉर्मल असतं. जेवण खाऊन झोपून जाते. दुसऱ्या दिवशी उठते, आपलं जॉबला जायच्या तयारीमध्ये असते आणि ती तिच्या जॉबवर निघून जाते. त्यानंतर तिच्या कामाच्या आवर्स झाल्याच्या नंतर जेव्हा ती कॅन्टीनमध्ये जेवायला येते, लंच ब्रेक होतो, त्यानंतर तिची फ्रेंड तिच्यासोबत बसलेली असते आणि त्यांचं डिस्कशन असं चालू असतं की घर वगैरे असं हे सर्व तिचं चालू असतं. आणि ती तिच्या फ्रेंडला पण सांगते की आता माझ्या आईबाबांना मी घरी पण बोलवू शकते, कारण आधी जिथे राहत होती तो फ्लॅट छोटा होता खूप, आता मोठा फ्लॅट भेटलाय, तर यामध्ये आम्ही लोक सर्व येऊन राहू शकतो. आईबाबा कधी मुंबईला येऊन जास्त दिवस माझ्यासोबत राहिले पण नाहीये, आता त्यांना बोलवू शकतो. तेवढ्यातच तिची फ्रेंड असते, तिचं नाव शीतल असतं, तिची नजर जाते तिच्या मानेवर. तर मानेवर बघते, ती बोलते हे काय. तर तिचे थोडे केस सरकून बघते आणि तिथे असं गोल असं लाल कलरचं असा मार्क आलेला असतो, असा नाकांचा निशाण, गोल कलरचा, असा वेगळाच असतो. ती तिला सांगते शीतल, तर तिच्या बघते तर तिला दिसत नाही, कारण तो मागे असतो, असा गोल असतो. मग ती सांगते की डॉक्टरकडे जा, डॉक्टरला दाखव. तर ती बोलते बरं बघते मी आज, मग सुट्टी होते जॉबची, तर डॉक्टरकडे जाते. डॉक्टर सांगतो जरा टेस्ट वगैरे 1-2 टेस्ट करतात आणि तिला मेडिसिन्स वगैरे देतो, बोलतो काय नाही नॉर्मल आहे. मग ती तिकडून क्लिनिक मधून निघते आणि रस्त्यातच जाताना, पावसाचा टाइम असतो पण तरी पण एक अशी जी असतात गरीब लोक, त्यामधली एक म्हातारी बाई होती, ती बसलेली असते रोडवर आणि नेहमीप्रमाणे रिचार्जची सवय होती, ती बॅग मधून हात टाकते, जेवढे तिच्याकडे सुट्टे पैसे होते चिल्लर ती तिला देते. ती बाई म्हातारी असते, ती बघून खुश होते पैसे दिलेले, पण ती वरती जेव्हा तिच्या फेसकडे बघते तेव्हा तिच्या चेहऱ्यावर भीती येते, एकदम असं भीती वाटायला लागते तिला तिच्याकडे बघून. रिचा हे बघते की ती आता खुश होती पैसे बघून, परत ती अशी का घाबरायला लागले. रिचाचा मूड ऑफ होतो आणि ती निघून जाते. परत मागे बघते तर ती बाई तिला हातवारे करून बोलवत असते की इकडे इकडे इकडे. ती काय ऐकत नाही, ती सरळ निघून जाते तिच्याकडे. पाऊस पण येणार असतो, तसंच वातावरण झालेलं असतं पावसाळी. ती निघून जाते तिच्या फ्लॅटवर गपचूप. त्यानंतर घरी जाऊन जेवण बनवते, खाऊन झोपून घेते. त्यानंतर तिला रात्रीचे कसला तरी आवाज येतो, असा पडायचा किंवा आपटायचा असा काहीतरी आवाज येतो तिला. ती किचन मध्ये जाते, बघते तर भांडे तिचे सगळे अस्ताव्यस्त झालेले इकडे तिकडे. ती तर बोलते अजून मी काय केलं नाही, सर्व आवरून वगैरे मी तर आता झोपली होती. त्यानंतर ते भांडे तसेच अस्ताव्यस्त होते, तिने थोडे पसरलेले. तिने ते भांडे आवरून ठेवले, परत झोपायला गेली. तिचा डोळा लागलाच होता, तेवढ्यात परत आवाज आला, काहीतरी ठोकायचा ठाक ठाक आवाज आला. त्यानंतर ती गेली, परत बघितलं डोर खोलून बाहेरचा, तर तिच्या डोरच्या बाजूला पायऱ्या होत्या ना ज्या, तिथे बघितलं तिथे काय नाही. तिला असं वाटलं की पायऱ्यांवरून काहीतरी पडलं असं. तिने बघितलं तिथे पण काय नाही. तर मग त्यानंतर ती तिच्या रूम मध्ये येते तर वॉशरूम कडे बघते तर बल्ब चालू असतो, आतमधली लाईट चालू असते. ती बोलते की मी आल्या तर रूम, मग इथे काय कोण गेले असेल, मी तर गेली नाही, लाईट वगैरे चालू ठेवली नाही, मग इथे कोण असेल. ती वॉशरूमचा डोर खोलते आणि तिच्या समोर असं भयानक काहीतरी दृश्य असतं, जे ती बघून एवढी घाबरते, तिच्या डोळ्यावरचा रंग उडून जातो. ती समोर पाहते की एक असा मृत्यू झालेला असा माणूसच त्याची बॉडी असते समोर बघते. त्याचे कपडे वगैरे फाटलेले असतात थोडे असे थोडे, आणि त्याच्या एका हातात त्यार असतं कोयता वगैरे, आणि एका लेडीजचं मुंडकं असतं आणि तो ते मुंडकं असं कापत असतो आणि त्या लेडीजची बॉडी अशी वॉशरूम मध्ये ठेवलेली असते आणि तो तिचा मुंडकं कापत असतो आणि त्या तोंडातून रक्त वाहत असतं. आणि हे भयानक दृश्य बघून रिचाचा आवाजही निघत नव्हता. तिला किंकाळीचं वाटत होतं, असं खूप जोरात किंकाळी मारायची वाटत होती, पण तिच्या असं तोंडातून आवाजच निघत नव्हता. तिच्या अंगातून प्राणच निघून गेले होते.
घाबरली ती. खूप खूप बेकार घाबरली हे भयानक सगळं दृश्य बघून. त्यानंतर तिने शरीरातली थोडीशी जी ताकद वाचली होती त्याने कसं तरी ती किंकाळत होती, पण तिचा आवाज मग नंतर शेवटी निघाला जोरात, किंकाळली आणि ती दरवाजाकडे निघून गेली. दरवाजा खोलला. चेन तिने खूप जास्त चेन लावल्या होत्या, एकटीच राहत होती म्हणून घाबरत होती. साकळ्यांनी दरवाजा बांधला होता, पण त्या आता साकळ्या तिला खोलायला खूप त्रास होत होता. घाबरत हात थरथरत होते ना, त्यामुळे तिला लवकर चेन खोलता आला नाही. तिने खोलला फटाफट त्या चेन, लवकर निघून गेली ती पायऱ्यान खाली निघून गेली. तिकडून तिने वरती बघितलं तर तो भयानक जो काय होतं ते तिच्याकडेच पाहत होता आणि ती तेच बघत बघत पुढे धावत निघून गेली. आणि इकडे जो वॉचमॅन होता त्या सोसायटीचा, तो नाईट शिफ्ट, तो तिने समोर पाहिला आणि तिच्या जीवात जीव आला थोडा आणि ती तिथे त्या समोर बेहोश झाली. बेशुद्ध झाल्याच्या नंतर सरळ तिचे डोळे हॉस्पिटलमध्ये उघडतात. तर तिच्या बाजूला तिची आई बसलेली असते, तिची आई तिचे बाबा बसलेले असतात. तर तिचे मामा पण आलेले असतात. ते बोलतात की काय झालं, काय आता तू बरी आहे का? तिचे बाबा तिचे मामा सर्व विचारतात. ती तिच्या आईच्या मिठीत जाते आणि ठसाठसा रडू लागते. डॉक्टर बोलतो आता काय बोलू नको, तुझी परिस्थिती जरा बिकट आहे, कंडिशन ठीक नाही, हा तू आता बोलू नको काय. त्यामुळे मग ती थोडा वेळ शांत राहते. त्यानंतर तिचे मामा आणि तिचे बाबा तिकडे जातात सोसायटीमध्ये. तिकडे सर्व विचारतात परिस्थिती काय झाली, कशी विचारपूस. ते त्या रूम मध्ये काय आहे, त्या रूमचा काय सत्य. तर तिथे सोसायटीमध्ये राहणारे काही लोक नवीन असतात, काही जुने असतात. तिथे जाऊन त्यांना कळतं की जिथे ती राहते त्या रूम मध्ये आधी एक फॅमिली राहायची. तो फ्लॅट जो आहे, फ्लॅट आणि त्याच्या आजूबाजूचे सर्व रूम म्हणजे तो फ्लोर एका फॅमिलीचा होता. खूप मोठी फॅमिली होती. त्यामध्ये भाव राहत होते, 3-4 भाव होते, त्यांची फॅमिली होती. सर्व मिळून 13 जण होते. आणि त्यातून मोठ्या भावाचा मुलगा ज्याचं नाव होतं आतिफ, हा तुकार होता. तो असा बाहेरच फिरायचा, न काम करणारा, काहीच न करणारा, घरातही न काम करणारा ना बाहेर काम करणारा, असाच फिरायचा, यायचा, खायचा, झोपायचा, बस हेच काम होतं त्याचं. व्यसन वगैरे करायचा, काहीच काम नाही, कोणाला मदत नाही करायचा, उलट बोलायचा, हीच कामं असायची त्याची. कुटुंब खुश होते, पण त्याच्यामुळे थोडस त्यांना हे होतं की हा मुलगा असा काय करत नाही, घरी बसतो, असं त्यांना सोबत साथ देत नाही. त्यामुळे एक दिवशी आतिफ एक पुस्तक घेऊन आला आणि तो ते पुस्तक वाचत बसायचा. तिकडे तोंड करायचा आणि पुस्तक वाचायचा आणि त्यातून काहीतरी पाठांतर करायचा. म्हणजे ते पुस्तक त्याला भेटलेलं कुठून? ते पुस्तक त्याला भेटलेलं हे तर आपल्याला आता पुढे कळणार आहे की कसं भेटलेलं. पण ते एक पुस्तक होतं. ते त्याच्या फॅमिलीला वाटायचं की ते पुस्तक काहीतरी धर्माचं असेल, चांगलं असेल, वाचतोय, पुस्तकच वाचतोय ना, काय दुसरं काय व्यसन वगैरे नाही किंवा काय आता बाहेर जाऊन तुकारपणा पण नाही करत, पण चांगलं पुस्तकच वाचतोय ना, मग वाचू दे. कोणी काय लक्ष देत नाही, दुसरं काय करण्यापेक्षा तर पुस्तक वाचतो. कोणी काय लक्ष पण दिलं नाही त्याकडे. मग असं करता करता तो पुस्तक वाचायचा, पाठांतर वगैरे करायचा, कोणाशी काय जास्त बोलायचं नाही, भिंतीकडे फेस करायचा, वाचायचा, पुस्तक वाचायचं. असं करता करता काही दिवस गेले आणि त्या बिल्डिंगच्या बाजूला असं फॅक्टरी टाईप होतं, बंद झालेली होती ती. तिथे आतिफ रोज संध्याकाळी अर्धा तास जायचा, अर्ध्या तासात परत यायचा. त्याच्या घरच्यांना वाटायला लागलं की आता एवढ्या दिवसापासून असा बाहेर होता, व्यसन वगैरे करायचा, सिगरेट वगैरे स्मोक वगैरे करायला जात असेल, अर्ध्या तासात लगेच येतो, त्याचं वाटायचं त्यांना. तर त्याचं नेहमीच झालं, संध्याकाळी जायचं आणि अर्ध्या तासात यायचं आणि पुस्तक वाचायचं, हे तर नेहमीच झालं. मग एके दिवशी तो त्याच्या फॅमिलीला सर्वांना म्हणाला की आपण एक सोबत जेवू, सर्व फॅमिली एक सोबत दावत ठेवू, आणि आपण जेवू एक सोबत. खूप दिवस झाले तसे पण आपली फॅमिली सोबत नाही आली. सर्व घरच्यांना वाटलं, त्याचे काका वगैरे ते सर्व, त्यांना वाटलं की मुलगा सुधारलाय, जरा फॅमिलीला सोबत आणून जेवायचं वगैरे बोलतोय. आनंद झाला त्यांना, खुश झाले ते लोक. आणि तो म्हटला की हे सर्व आपण 13 तारखेला करू. 13 तारखेला करू ही तारीख त्याने निवडली होती. कोणी तारखेवर लक्ष दिलं नाही, सर्व खुश होते, बोलले ठीक आहे चालेल आपण करू. आणि आतिफ संध्याकाळचे नेमकं कुठे जायचा तर तो तिकडे जायचा आणि तिथे एक मसूद नावाचा इस्लामी बाबा यायचा. तो बाबा हिरवे कपडे घातलेले, मळकटलेले भोळे त्याच्या हातात असायचे, अंगाने धष्टपुष्ट होता, यायचा, सांगायचा अशी अशी क्रिया असणार आहे. आणि त्याने त्याचे ब्रेन वॉशच केले होते एक प्रकारे, कारण हा मुलगा असाच फिरायचा बाहेर, ह्याचे काही
मोटिव्ह वगैरे नव्हते की असं असं करायचं, यांचे स्वप्न वगैरे नव्हते जास्त, पुढे भविष्याचा काही विचार नव्हता. तर अशा यंग जनरेशन जी भटकलेलीच असते त्याला आणि अजून भटकवलं, त्याला ब्रेनवॉश केला आणि त्याला सांगितलं तुला मी स्वर्गाचा रस्ता दाखवणार, तुला अल्लाकडे पाठवणार, स्वर्ग तुला नशीब होणार, तुझ्या घरच्यांना पण, आणि तुला यश सुद्धा मिळणार. त्यामुळे हा भरकटला गेला त्याच्या ह्या बोलण्यामुळे. तो बोलतो तसंच करायला लागला. त्याने त्याच्या पूर्ण माइंडवर कंट्रोल करून घेतला होता. अशामध्ये त्याने सांगितलं की 13 तारखेला तुला अशी अशी विधी पार करायची. त्यामुळे आतिफनेही ते त्यांच्या घरच्यांना सांगितलं, पण त्याने काही सत्य नाही सांगितलं, सर्व खोटं सांगितलं. त्याने दावत ठेवली. दावत ठेवण्याचं बोलून. त्यानंतर 13 तारीख आली. घरच्यांनी सर्वांनी दावत वगैरे खाल्ली, जे जेवण बनवलेलं चांगलं. त्यानंतर आतिफने खीर बनवलेली स्वतःच्या हाताने, ती खीर सर्वांना दिली. खीर देताना त्याच्या डोळ्यातील जे त्याचं भयानक कार्य होतं राक्षसी, ते पूर्ण होताना त्याच्या डोळ्यात दिसत होतं. एक आनंद दिसत होता, हास्य, इविल हास्य दिसत होतं. त्यानंतर त्याने सर्वांना दिली खीर खायला. सर्वांनी तृप्त होईपर्यंत खीर खाल्ली, पण कोणी लक्ष दिलं नाही की ही खीर त्याने स्वतः खाल्ली नाही. आनंदाने कळालं नाही. आनंदामध्ये ते लोकांना लक्षात नाही आलं. त्यानंतर घरचे बोलत असताना त्याचे बाबा त्यांच्या छातीमध्ये दुखायला लागलं आणि त्यांचा तिथेच बसल्या जागेवर जीव गेला. हे पाहून त्याची आई आली धावत त्याच्या बाबाकडे. त्याच्या आईच्या पण छातीत दुखायला लागलं, त्यांचाही जीव गेला तिथेच. सर्व घरातले त्यांच्या छातीत आणि घशामध्ये दुखायला लागलं, खोखवायला लागलं आणि ते सर्व तिथेच मेली गेली. त्याने त्यांना विष वगैरे देऊन मारून टाकलं. त्यानंतर मसूद आला. मसूदने पाहिलं सर्व झालेलं. तो बोलला, बा खूप चांगलं काम केले, तुला आता सर्व यश आणि जन्नत मिळणार आहे. या नावाने भरकटलं त्याला आणि त्याच्यावर एवढा नियंत्रण केला होता की सर्व तो बोलल्याप्रमाणेच करत होता. मसूद जसा सांगत होता त्याला तसं आतिफ करत होता. त्याने सांगितलं या सर्वांना आता घेऊन जा तू आणि यांचं काळीज मला आणून दे. सर्वांचं काळीज तू कापून आणून दे. आतिफने त्याने सांगितल्याप्रमाणे त्यांना वॉशरूम मध्ये घेऊन गेला आणि तिथे एका कोयत्याने त्यांना कापून त्यांचं काळीज हे जमा केलं. सर्वांचं 12 जण होते, त्यांचे काळीज कापून त्यांची बॉडी बेडरूम मध्ये टाकली आणि काळीज जमा करून आणलं. तोपर्यंत मसूदने इथे सर्व विधीची तयारी केली होती. विधीची तयारी त्यांनी करून ठेवली आणि आतिफला बोलला ये ते घेऊन ये आणि ते बसला. एवढ्यात मसूद बोलत बोलत त्याच्या मागे गेला. त्याला सांगत होता की तुला आता स्वर्गाचा दरवाजा तुझ्यासाठी खुला होणार आहे आणि तुला यश मिळणार आहे. ते बोलत बोलत तो त्याच्या मागे गेला. त्याला कळालं नाही, आतिफला कळालं नाही की तो कधी मागे गेला. आणि त्याने गळ्यावर चाकू ठेवला, सुरा ठेवला आणि त्याला बोलला मला 12 नाही तर 13 काळीज पाहिजे होते आणि 13वा काळीज तुझा असणार. आणि त्याला तारकन गळा कापला. विश्वासघात तर केलाच त्याचा आणि त्याच्या घरच्यांना. आणि त्याला आतिफला हेही कळत नव्हतं की त्याच्या रक्ताच्या नात्यांना तो कापत होता. एवढं त्याने ब्रेनवॉश केलं होतं त्याचा. त्यानंतर गळा कापला, त्याला मारून टाकलं, त्यातही काळीत काढलं आणि त्या विधीमध्ये त्याने अर्पण केलं. या घराची एवढी बिहाइंड द सीन स्टोरी तिच्याच्या काका आणि बाबांना कळाली तिकडच्या लोकांकडून. ते हॉस्पिटलमध्ये आले आणि रिचाला सांगितलं की आम्हाला त्या घराबद्दल खूप काही माहिती कळाली आहे, पण आता आम्हाला तुमच्या तोंडून ऐकायचंय की तुझ्यासोबत काय घडलं तिथे त्या रूम मध्ये. हो. तर तिच्या रडू लागली परत. तिच्या डोळ्यातून पाणी आलं आणि ते दृश्य तिच्या समोर यायला लागलं आणि ती घाबरून गेली. पण ते बोलले आता तुझ्यासोबत आम्ही आहे, तुला कशाची घाबरायची गरज नाही, आम्हाला फक्त सांग काय झालं तिथे. सर्व झालेलं तिने सांगितलं. घरच्यांनाही कळालं. तिच्या मामाने एक जे येतात ना साधू महाराज असतात ते जे हे बाधा दूर करतात, नाशिकला असतात, ते नाशिकला होते. ते त्यांना ते ओळखत होते. त्यांना त्यांनी सांगितलं, असं फोनवर सर्व सांगितलं कॉल करून. त्यांनी त्यांचा एक दूत पाठवला, तो शिष्य तो आला. त्यांना नाशिकला सर्वांना बोलला तुम्ही लवकरात लवकर चला, तुम्हाला महाराज तिथे सर्व सांगतील. मग हे तिकडे गेले, त्यांच्या आश्रमात पोहोचले आणि तिथे समोरच जिथे बसले होते ते बाबा, एक गादी होती, तिथे खाली बसले होते गादी टाकून आणि त्यांच्या मागच्या बाजूला वरती भिंतीवर स्वामी समर्थांचा मोठा एक फोटो होता. हो. आणि हे जाऊन त्यांच्या समोर बसले. त्यांनी स्वतःच यांना सर्व सांगायला सुरुवात केली. तो जो कोण आहे तिथे तुझ्या मागे लागलाय त्याला खवीस म्हणतात, तो तिथेच अडकून पडला आहे एवढ्या दिवसापासून. त्याचं लग्न वगैरे नाही झालं. ऍक्च्युली हे खवीस म्हणजे त्यांचं लग्न वगैरे नाही होत आणि यंग वयात मरतात. खूप त्यांची आत्मा वगैरे तिथेच एका जागेवर कैद असते ना, ते कालांतराने खवीस बनतात. तर तो खवीस आहे आणि तुझ्या मानेवर पण एक निशाण झालंय,
रिचाच्या आईने तिचे केस सरकून पाहिलं तर तिच्या मानेवर खरंच एक निशाण होतं, जे आधीचं होतं ते खूप मोठं झालं होतं. आता ते मोठं झालं होतं आणि ते सडलं आणि जळाल्यासारखं झालं होतं. त्याच्यामुळे तिला त्रास होत होता खूप. त्याने तिला त्रास पण होत होता आणि हे सर्व त्यामुळेच होतं. तिथे ती जी दुष्ट शक्ती होती. त्यानंतर बाबांना हे बोलतात की आमच्या मुलीला वाचवा, तिला यातून कसंही बाहेर काढा. तर बाबा बोलतात की आता तुम्हाला काहीच नाही करायचं, यात जे करायचं ते रिचालाच करायचंय. तिला हे रुद्राक्षची एक माळा होती त्यांच्याकडे, ती माळातले बोलले ते रुद्राक्ष हिला घ्यायचे, त्या घरात हिने एकटीनेच जायचं, कोणालाही घेऊन नाही जायचं सोबत, एकटीनेच जायचं आणि त्या घरातल्या कोपऱ्यात या रुद्राक्ष ठेवायच्या एकटीने जाऊन. एवढं ऐकून रिचा परत घाबरली, तिच्या समोर सगळं ते दृश्य यायला लागलं. ती म्हटली की मी नाही करू शकणार. आणि तिची आई वगैरे ते बाबा आई ते बोलले की दुसरा काही मार्ग नाहीये का, आम्ही करू शकतो का ते काय. तर बाबा बोलले की असं नाही होऊ शकत, हिलाच करावं लागणार, हिलाच त्याच्यावर मात करावं लागणार. तर बाबाने रिचाला समोर बोलावले, तिला म्हटले की तुला माझ्यावर विश्वास आहे की नाही. रिचा म्हटली की मला विश्वास आहे, पण मला ते दृश्य माझ्या डोळ्यासमोर येतं आणि मला एवढी भीती वाटते, एवढे भयानक ते दृश्य होते. बाबा म्हणतात मला माहिती आहे तुझ्यावर काय प्रसंग बितला या थोड्या दिवसात, पण आता थोडेसे अजून आणि तुझी मुक्तता होईल त्यातून. आणि ते तिचा हातात घेऊन विश्वासाने तिला सांगतात एकजूट होऊन. हा एक त्यांच्या हातात, बाबांच्या हातात एक कवच असतं, रक्षा कवच. तसंच रक्षा कवच ते तिचा हात असा हातात घेऊन, आणि जेव्हा ते हात सरकवतात तिच्या हातातून, तेव्हा ते रक्षा कवच तिच्याही हातावर आलेलं असतं. बाबा म्हणतात की मी मंत्रही म्हणेल इकडून, तू जेव्हा त्या घरात जाशील आणि माझे मंत्र तुझी रक्षा करतील आणि हे रक्षा कवच सुद्धा तुझी रक्षा करेल. तुला तो काहीच नाही करू शकणार, फक्त तुला हे जे रुद्राक्ष आहे ते तिकडे जाऊन ठेवायचे. तू माझ्यावर विश्वास ठेव, मी तुला काहीच नाही होऊ देणार. त्यानंतर रिचा म्हणते की ठीक आहे, मी करायला तयार आहे, मला तुमच्यावर विश्वास. त्यानंतर बाबा बोलतात आताच चला, कारण संध्याकाळी आपण पोचू, तो काळ आपण जोपर्यंत पोचू त्या काळात त्याची शक्ती जरा क्षीण असेल. जर आपण अजून वेळ केली, रात्री पोचलो, तर त्याची ताकद वाढलेली असेल. त्यामुळे हे लवकर निघतात आणि संध्याकाळचे 6-7 वाजता तिथे पोचतात. तिथे पोचल्याच्या नंतर हे तिकडे जातात. त्यांचे जे बाबांचे शिष्य असतात महाराजांचे, ते तिथेच आधी विधेची तयारी केलेली असते त्यांनी दारातच त्या घराच्या. आणि त्यानंतर बाबा ही रुद्राक्ष रिचाला देतात आणि बोलतात हे एक एक करून हे रुद्राक्ष तू त्या घराच्या कोपऱ्यात, सर्व कोपऱ्यांमध्ये ठेवून ये, आणि मी इथून मंत्र म्हणणार, ते मंत्र तुला शेवटच्या रूम पर्यंत ऐकायला येईल, या घराच्या रूम पर्यंत ऐकायला येईल तुला. आणि तू घाबरू नको, या मंत्रांच्या आवाजाने तुझी भीती जरा लांब होईल आणि तू आता जाऊ शकते. तो भूत जवळ नाही आणणार तिच्या त्या मंत्राला. हा, तो खवीस तिच्या जवळ नाही येणार. त्यामुळे रिचा आतमध्ये जाते घरात. ती आधी किचनच्या साईडला ते रुद्राक्ष ठेवते एका कोपऱ्यात. ते रुद्राक्ष प्रज्वलित होऊन एका जागी स्थिर होतं. त्या तसंच करून ती एक एक कोपऱ्यात ठेवायला लागते. जरा पुढे जाते, तिला मागून एक टरकाळी ऐकायला येते आणि मागे पाहते, तो खवीस तसाच त्याचा स्वरूप, त्याचे रूप होते. त्याच्या हातात कोयता होता, दुसऱ्या हातात मुंडके होते. त्या मुंडक्यावर जे त्याच्या घरातले जे 12 जण मेले होते त्यांचे एकाएकाचे चेहरे उमटत होते. त्याच्या तोंडातून ती रक्ताची लाळ वगैरे सर्व गळत होतं आणि त्याचे डोळे असे लाल बुंद झाले होते. आणि तो हळूहळू तिच्याकडेच येत होता. तिच्या लवकर ते रुद्राक्ष ठेवायला लागली एका कोपऱ्यात. महाराजांच्या मंत्रांनी त्याचं जे पाय हळूहळू जड झाले होते त्या विसाचे, ते हळूहळू रिचाकडे येत होते. त्यानंतर रिचा बेडरूम मध्ये गेली. तिने बेडरूम मध्ये कोपऱ्यात ते रुद्राक्ष ठेवले. सर्व कोपऱ्यांमध्ये ठेवून झालं. दाराकडे बघते बाहेर जायला, तर एकच तो मार्ग होता दाराचा, पण तेवढ्यात तो खवीस त्या रूम मध्ये येऊन पोहोचला होता. त्यानंतर तिला आता वाटले की आता कुठून जाणार, आपला मृत्यू तर जवळ आलाय. ती त्याला पाहून खूप घाबरली होती. तिला कळतच नव्हतं आता काय करायचं. हा मृत्यू आपल्या समोरच उभा आहे. तिला तिचे सर्व क्षण आठवायला लागले, तिच्या आधीचे, तिचे घर, गावातले घर, तिचे घरचे जे आई बाबा, ते सर्व बाहेरच उभे होते. ती कधी त्यांना भेटू शकणार का नाही, तिच्या मनात
असे विचार यायला लागले. मरण्याची भीती. मरण्याची खूप भीती वाटायला लागली, कारण तो खवीस तिच्या हळूहळू जवळ पोहोचत होता. हा. समोरच उभा होता तो एवढा भयंकर दिसत होता. तिला आता मरणाची भीती वाटत होती. पण काय माहिती कुठून तिच्यात एक शक्ती आली आणि तिने असं देवाचं नाव घ्यायचं त्या लक्षात आलं. तिने डोळे बंद करून हनुमान चालीसा जोरात ती बोलू लागली, जोरात. त्यामुळे पूर्ण बेडरूम मध्ये तिच्या हनुमान चालिसेचे ते शब्द घुमू लागले, आवाज फिरत होता. ती खूप जोरात हनुमान चालिसा बोलू लागली, हनुमानचा जप करू लागली. सर्व हनुमान चालिसा बोलून झाल्याच्या नंतर तिने डोळे उघडून पाहिलं तर समोर तो राक्षस नव्हता. तो खवीस एका कोपऱ्यात पडला होता. तो असा केविलवाना झाला होता. त्याची सर्व शक्ती निघून गेली होती असं वाटत होतं तिला. तिने दरवाजाकडे धाव घेतला आणि शेवटचा रुद्राक्ष तिने आतल्या कोपऱ्यात ठेवला आणि बाहेर निघून आली. त्यानंतर ती बाहेर जशी आली तशी तिच्या आईने तिच्याकडे मिठी मारली आणि तिच्या रडू लागली तिच्या आईच्या मिठीमध्ये. त्यानंतर तिच्या मामाने विचारलं महाराजांना की त्या राक्षसाचं काय झालं. तो खवीस आता तिच्या मागे येणार नाही ना. पण महाराज म्हटले की बघा आता तिच्या मानेवरती निशाण दिसतंय का. रिचेच्या आईने तिचे केस बाजूला सारून पाहिलं की तिच्या मानेवर आता ते निशाण नव्हतं. संपूर्णपणे ते निशाण निघून गेलं होतं. महाराज म्हटले आता तू सुखरूप आहे बेटा, तुला आता कसलीच भीती नाही, खतरा निघून गेलाय सर्व, त्याला मुक्तता भेटली आहे आणि हे सर्व तूच केलंय. तुझ्याच बळामुळे झालंय हे सर्व, तुझ्या शक्तीमुळे आणि तुझ्या हिंमतीमुळे हे सर्व झालंय. कारण इथून जेव्हा तू बेडरूम मध्ये गेली आणि त्या राक्षसाने त्या खविसाने ते बंद केला बेडरूमचा डोर, तेव्हा माझे मंत्र पण क्षीण झाले होते, माझीही ताकद कमी झाली होती. पण तू जे देवाचा धावा घेतला, हनुमान चालीसा म्हटलं, तुझ्या हिंमतीमुळे त्याचा विनाश झालाय. आता तू सुखरूप आहे. रिचाने महाराजांचे पाय पडले आणि त्यांच्याकडून आशीर्वाद घेतला. महाराजांनी तिला दिलेले रक्षाकवच तिच्या हातातच होते आणि त्या राक्षसाचा आता विनाश झाला होता. अशा प्रकारे आपण पाहू शकतो की भाड्याने घेतलेले घर सुद्धा आपल्या जीवावर बेतू शकतात. आपण खूपदा घर घेतो, नोकरीच्या शोधात आलेलो असतो लांबून, आपल्याकडे मार्ग नसतो, काही कारणाने नोकरीच्या घाईघाईमध्ये किंवा कशातही आपण विचारपूस करत नाही. घर आपल्याला आवडलं दिसण्यावरून किंवा कशावरूनही आपल्या सवलतीनुसार आपण घर घेतो, पण त्याच्या मागची स्टोरी काय असते विचारत नाही आपण पाहिली पाहिजे. चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढे. आपल्याला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपलेही असे प्रसंग किंवा काही अनुभव असतील ते आमच्यासोबत शेअर करा. स्क्रीनवर आलेल्या व्हॉट्सअप नंबरवर आपण कथा शेअर करू शकतो.